नमस्कार, मी प्रियंका बेस्ट मातृत्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आज बनवले लाल भोपळ्यापासून तळणीचे मोदक आणि खरं सांगायचं म्हणजे हे मोदक माझ्या घरच्यांना इतके आवडले की ते लगेच संपले। घरच्यांनी ते मला पुन्हा बनवायला लावले। म्हटलं चला ही एवढी छान रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया। भोपळा व्यवस्थित स्वच्छ धुवायचा आणि त्याच्यावरचा तो हिरवा कडक भाग सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचा। खोबरा आणि भोपळा समप्रमाणात किसून घ्यायचा। भोपळा आणि खोबरं किसून झालं आहे। आता आपण सारण बनवून घेऊया। स्लो गॅसवर एक टोप गरम करायला ठेवा। त्यामध्ये भोपळ्याचा किस ॲड करा आणि व्यवस्थित परतून घ्या। त्यानंतर किसलेलं खोबरं ॲड करा। दोन्हीही व्यवस्थित परतत राहा, त्यामुळे ते जळणार नाही आणि व्यवस्थित शिजेल। 5 मिनिटं भोपळा आणि खोबरं परतले की त्यामध्ये आता आपण चवीनुसार गूळ पावडर ॲड करूया। तुमच्याकडे गुळाची ढेप असेल तर तुम्ही तो फोडून ॲड करा। त्यानंतर 2 चमचे दूध पावडर ॲड करा। 2 ते 3 हिरव्या विलायच्या खलबत्त्यामध्ये कुटून ॲड करा। व्यवस्थित परता आणि गॅस बंद करा आणि आता हे सारण थंड करून घेऊया। सारण एका प्लेटमध्ये काढा आणि थंड होऊ द्या। तोपर्यंत आता आपण मोदकाची पारी बनवण्यासाठी कणिक मळूया। एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घ्या। त्यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप ॲड करा। त्यानंतर चिमूटभर मीठ टाका। हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्या। थोडं थोडं पाणी ॲड करत आता आपण पिठाचा घट्टसर गोळा मळून घेऊया। पीठ मळून झालं की पोलपाटाला थोडंसं तूप लावून घ्या आणि 2 ते 3 मिनिटे हे पीठ व्यवस्थित मळून घ्या। या पद्धतीने पीठ मळून झालं की मोदकाची पारी एकदम खुसखुशीत होते। आपलं मोदक बनवण्यासाठी पीठ झालं तयार। आता पिठाचा एक छोटासा गोळा घेऊन हाताने थापायचा। तुम्ही लाटण्यानेही लाटू शकता। त्यावर केलेलं सारण चमच्याने 2 ते 3 चमचे ॲड करायचं। त्यानंतर हळूहळू कळ्या पाडायला सुरुवात करायची। मोदकाला हव्या तसं कळ्या पाडून झाल्या की आता मोदक वळून घ्यायचा। ही प्रोसेस एकदम हलक्या हाताने करायची, त्यामुळे मोदक फुटत नाही आणि छान वळतो। आणि तुम्हाला हाताने जमत नसेल तर मी तुम्हाला साच्याने करून दाखवते। मोदकाचा साचा घ्यायचा, त्याला तूप लावून घ्यायचं। पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा, तो मोदकामध्ये ठेवून त्याची पारी बनवून घ्यायची। व्यवस्थित बोटाच्या साहाय्याने प्रेस करायचं आणि त्यानंतर हाताने सारण भरायचं। बोटाने सारण व्यवस्थित प्रेस करा। पुन्हा एकदा थोडंसं पीठ घेऊन सारण भरलेला साच्याचं तोंड बंद करायचं। बोटाच्या साहाय्याने पीठ व्यवस्थित हलक्या हाताने प्रेस करायचं। मोदकाचं तोंड बंद झालं। आता आपण मोदकाचा साचा हलक्या हाताने खोलून बघूया। हे बघा, अगदी सोपा आणि सुंदर असा मोदक तयार झाला। हाताने किंवा साच्याने दोन्ही पद्धतीने तुम्हाला हवे तसे मोदक तुम्ही बनवू शकता। आता आपण उरलेले मोदक साच्याच्या साहाय्याने पटापट बनवून घेऊया। मी बनवलेले हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल। चला, माझे सगळे मोदक बनवून झाले। आता आपण तळून घेऊया। गॅसवर तेल गरम करायला ठेवा। तेल गरम झालं की गॅसची फ्लेम स्लो करा। आता हळूवारपणे एक एक मोदक तेलामध्ये सोडा। 3 ते 4 मिनिटात आपले मोदक तळून तयार होतात। गोल्डन ब्राऊन झाले की आपले तळणीचे मोदक तयार। आता मोदक एका प्लेटमध्ये काढा। हे बघा, छान आणि सुंदर असे तळणीचे मोदक तयार। हे मोदक खरंच खूप छान लागतात। रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।